गोस्वामीजी महाराज दशरथांना वंदन करतात, गोस्वामीजी रामजींना वंदन करतात, जानकीजींना वंदन करतात, गोस्वामीजी या चारही भावंडांना वंदन करतात. भरतजींसाठी स्वतंत्र चौपाई प्रकट होते, गोस्वामीजी एक एक वंदन करतात. पण मंडळी, गोस्वामीजींचं काही वेळा आश्चर्य वाटतं. गोस्वामीजी एका ठिकाणी एका चौपाईमध्ये वंदन करतात, संतांना आणि असंतांना सुद्धा. गोस्वामीजी म्हणतात, बंदौ संत असज्जन चरणा, मी संतांच्या चरणांचं वंदन करतो आणि मी असंतांच्या चरणांचंही वंदन करतो. गोस्वामीजी म्हणतात, मी सज्जनांचं वंदन करतो, तसं गोस्वामीजी म्हणतात, मी दुर्जनांनाही वंदन करतो. आणि गोस्वामीजी म्हणतात, तसे हे दोघेही दुःखच देणारे आहेत. संतही मला दुःखच देतात आणि असंत दुर्जनही मला दुःखच देतात. पण गोस्वामीजी म्हणतात, यांच्या दुःख देण्याच्या प्रक्रियेत मात्र फरक आहे. आणि गोस्वामीजी सांगतात, संत ज्या वेळेला माझ्यापासून दूर जाऊ लागतात तेव्हा मला दुःख देतात. संतांचा वियोग मला दुःख देतो आणि दुर्जनांची संगत मला दुःख देते, दुर्जनांची भेट मला दुःख देते. मंडळी, गोस्वामीजी संतांनाही आणि असंतांनाही वंदन करतात. गोस्वामीजी सज्जनांना आणि दुर्जनांनाही वंदन करतात. सज्जनांचंही वंदन करतात आणि गोस्वामीजी दुर्जनांचंही वंदन करतात. कदाचित गोस्वामीजी या चौपाईच्या माध्यमातून सज्जनांचं अस्तित्व जसं मान्य करतात, तसं गोस्वामीजी या चौपाईतून दुर्जनांचं सुद्धा अस्तित्व मान्य करतात. संताचं अंतःकरण आहे, दुर्जनांना झिडकारण्याचा विषय नाही. माऊली ज्ञानोपाराय पसायदानात लिहितात, जे खरांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे जडो मैत्र जीवांचे. खल दुर्जन दुष्ट बाबांनो, त्यांनाही या भूतलावरती स्थान आहे रे. दुष्ट दुष्ट राहत नाहीत, त्यांच्यातली ती खल वृत्ती निघून गेली तर. माऊली ज्ञानोबारायांच्या पाठीमागून गोस्वामीजी चालत गेल्यासारखे वाटतात. सज्जनांचं आणि दुर्जनांचं दोघांचंही अस्तित्व मान्य करताना दोघांनाही वंदन करतात गोस्वामीजी. गोस्वामीजी या चौपाईतून वंदन करताना कदाचित आम्हाला मार्गदर्शन करत असतील. गोस्वामीजी म्हणत असतील, बाबांनो, आमच्या भोवताली चांगलंही आहे आणि आमच्या भोवताली वाईटही आहे. काय घ्यायचं तुम्ही ठरवा. गोस्वामीजी या चौपाईतून आम्हाला सांगत असतील, ते म्हणत असतील, इथं देवत्वही आहे आणि इथं राक्षसत्वही आहे. त्याला कशाला जवळ करायचं, कशाच्या जवळ आपण जायचं तुम्ही ठरवा. गोस्वामीजी प्रत्यक्ष अप्रत्यक्ष आम्हाला काहीतरी वेगळं सांगत असतील बघा.
गोस्वामीजी म्हणत असतील आमच्या भोवताली साधुत्वही आहे, आणि गोस्वामीजी म्हणत असतील आमच्या भोवताली असात्विकत्वही तेवढंच भरलेलं आहे, दुष्टत्वही तेवढंच भरलंय. बघ तू कशाला जवळ करतोस, काय घेशील त्याच्यावरती तुझं पुढचं आयुष्य अवलंबून आहे. काय घेशील त्याच्यावरती तुझं पुढचं जीवन ठरलेलं आहे. गोस्वामीजी या चौपाईच्या माध्यमातून वंदन करतात सज्जनांना, आणि सज्जनांना वंदन करताना गोस्वामीजी वंदन करतात दुर्जनांना सुद्धा. अप्रत्यक्ष गोस्वामीजी सज्जनांचं अस्तित्व मान्य करतात, तसं दुर्जनांचंही अस्तित्व मान्य करतात. दुर्जनांमधलं ते वाईटपण, त्याची ती वृत्ती वाईटाची तेवढी निघून जावी ही अपेक्षा आहे की काय कुणास ठाऊक. बघा, सज्जनांच्या बरोबर दुर्जनांच्या चरणांचं वंदन करताना गोस्वामीजी कदाचित आम्हाला सांगत असतील, म्हणत असतील बाबांनो, तुमच्या भोवताली देवत्वही आहे, साधुत्वही आहे, आणि तुमच्या भोवताली असुरत्वही आहे, राक्षसत्वही आहे. तुम्ही काय घ्यायचं निवड तुमची आहे, तुम्ही ठरवा कशाच्या जवळ जायचं. एका पुस्तकात एक प्रसंग वाचला होता मी. असं म्हणतात एक जगविख्यात चित्रकार एक वेळा त्याच्या मनामध्ये आलं आपण देवाचं चित्र काढूया. नीट ऐका बरं. एक जगविख्यात चित्रकार त्याच्या मनात एकदा आलं की आपण देवाचं चित्र काढू. तो एका विद्वान माणसाकडे गेला आणि त्याला म्हणाला, बाबा रे, मला देवाचं चित्र काढायचंय, काय करू सांग. तो विद्वान म्हणाला, काही करू नकोस, एखादं गोड गोजीरवानं बाळ समोर बसव आणि त्या बाळाकडे बघत बघत तुझं चित्र काढ. तुझं चित्र आपोआप देवाचं बनून जाईल, काळजी करू नकोस. आणि त्या चित्रकारानं एक सुंदर असं लेकरू समोर बसवलं, एक गोड गोजीरवानं बाळ समोर बसवलं आणि त्याच्याकडे बघत एक चित्र काढलं. आणि मंडळी, ते लेकरूही दिसायला गोड होतं. चित्र रेखाटता रेखाटता चित्र पूर्ण कधी झालं त्या चित्रकारालाही कळलं नाही, आणि चित्र अगदी हुबेहूब भगवान श्रीकृष्णासारखं झालं. बघा, त्या चित्रामध्ये भगवंत अवतीर्ण झाला कृष्ण रूपाने. त्या चित्रकाराचं ते चित्र काही लाख रुपयांना गेलं. त्या चित्रकाराचं आयुष्य पुढे गेलं 15-20 वर्ष गेली. आणि 15-20 वर्षानंतर त्या चित्रकाराच्या मनात आलं आपण एकदा राक्षसाचं चित्र काढूया. आतापर्यंत आपण राक्षसच काढला नाही, राक्षस काढू. पण राक्षस कसा काढायचा आपण तो बघितलेला नाही. पुन्हा एकदा त्याला आठवण झाली त्या विद्वान माणसाची. तो त्या विद्वान माणसाकडे गेला आणि त्याला विनंती केली, म्हटला, बाबा, अहो मला राक्षसाचं चित्र काढायचंय हो, काय करू. तो विद्वान गृहस्थ म्हणाला, काही नकोस करू, एखाद्या मोठ्या जेलमध्ये जा आणि तिथं एखादा क्रूर हिंस्र असलेला गुन्हेगार निवड. त्या गुन्हेगाराला समोर बसव आणि त्या गुन्हेगाराला समोर बसून तू तुझं चित्र रेखाट. तुझं चित्र राक्षसाचं बनून जाईल. हा चित्रकार एका मोठ्या जेलमध्ये पोहोचला. तिथल्या जेलरची त्यानं परवानगी घेतली आणि एक हिंस्र अनेक खुनाचा आरोप असलेला एक दरोडेखोर त्याच्या समोर आणून बसविला गेला. केस वाढलेली आहेत, नख वाढलेली आहेत, डोळे लालबुंद आहेत, क्रूर नजरेनं बघतोय. समोरच्या माणसाचा खून करावा की काय अशी त्याची दृष्टी आहे. त्याच्याकडे बघणाऱ्याला भीती वाटावी असं त्याचं रूप आहे. त्या कैद्याला त्या चित्रकाराच्या समोर आणून बसवलं गेलं.
या चित्रकारानं आपला कॅनव्हास समोर धरला, हातात ब्रश उचलला आणि तो त्या क्रूर कैद्याकडे बघून चित्र रेखाटू लागला. त्या कैद्यानं त्याच्याकडे पाहिलं, नीट निरखून पाहिलं, लक्षपूर्वक बघितलं आणि विचारलं, काय करतोयस? त्या चित्रकारानं उत्तर दिलं, काही नाही बाबा, तुझ्याकडे बघून मी राक्षसाचं चित्र काढतोय, राक्षसाचं. तो कैदी म्हणाला, माझ्याकडे नीट बघ, लक्षपूर्वक बघ. हा म्हणाला, अरे तुझ्याकडे लक्षपूर्वक बघूनच मी चित्र काढतोय. तो म्हणाला, नाही रे, तू लक्षपूर्वक नाही बघितलेलं, नीट बघ. आणि तुला कळत नसेल तर मीच तुला सांगतो, माझ्याकडे नीट बघ, मी तोच आहे, मी तोच आहे ज्याच्याकडे बघून 15 वर्षापूर्वी तू देवाचं चित्र काढलं होतस. मी तोच आहे ज्याच्याकडे बघून तू देव रेखाटला होतास. गोस्वामीजी सज्जनांना वंदन करतात, तसं गोस्वामीजी दुर्जनांचंही वंदन करतात. कदाचित गोस्वामीजींना आम्हाला काहीतरी सांगायचंय. गोस्वामीजी म्हणत असतील, बाबांनो, आमच्या भोवताली देवत्वही आहे आणि आमच्या भोवताली राक्षसत्वही आहे. देवत्वाला जवळ करायचं का राक्षसत्वाला आपण ठरवायचं असतं. रामायण आमच्या आयुष्याच्या क्षणाक्षणाला मार्गदर्शन करतं बघा.